तुम्ही खूपदा कुठल्या तरी गोष्टीचा चेंज हा पर्सेंटेजमध्ये देताना पाहिला असेल. फॉर एक्झाम्पल न्यूजपेपर्समध्ये स्टॉक प्राईस 12.5% वर गेली, किंवा आज मार्केट हे 6% खाली पडलं, किंवा मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीचं टेम्परेचर हे 2% जास्त आहे. ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्ही ऐकताना हा विचार केला असाल की एक्झॅक्टली 2% वाढलं आहे म्हणजे नेमकं किती वाढलं आहे, 6% कमी झालं आहे म्हणजे नेमकं किती झालं आहे. सो दीज आर सम एक्झाम्पल्स ऑफ पर्सेंटेज चेंज. आणि पर्सेंटेज जेव्हा तुम्ही अप्लाय करणार आहे रिअल लाईफमध्ये, सो द बेस्ट ॲप्लिकेशन इज पर्सेंटेज इन्क्रीज ऑर पर्सेंटेज डिक्रीज. हीच कन्सेप्ट यूज करून तुम्ही प्रॉफिट लॉस, व्याज ऑर इंटरेस्ट, किंवा स्टॉक प्राईसचा इन्क्रीज डिक्रीज, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. Let's first understand what is a percentage increase. Then we'll go for percentage decrease. So let's say एक नंबर आहे 120 जो वाढून आता 150 झाला आहे. सो आय कॅन राईट द इन्क्रीज इन द नंबर इज 150 मायनस 120 दॅट इज 30. आता हा जो चेंज आहे 30 हा कुणावर एक्स्ट्रा चेंज आहे तर दॅट इज 120. सो आय कॅन राईट द पर्सेंटेज इन्क्रीज like this. The change that is 30 and the original value that is 120. सो तुम्हाला जो काही चेंज दिसतोय दॅट इज अ फ्रॅक्शनल चेंज. म्हणजे 120 पैकी 30 हा जो चेंज झाला आहे, दिस चेंज वी राईट इट ॲज फ्रॅक्शनल चेंज. फ्रॅक्शनल चेंज. आणि ह्याला जर तुम्हाला पर्सेंटेजमध्ये कन्वर्ट करायचं असेल, सो यू हॅव टू मल्टिप्लाय दिस फ्रॅक्शन विथ 100 अँड यू विल गेट द आन्सर. लाईक दीज झिरोज विल कॅन्सल आउट, आणि 300 डिवायडेड बाय 12 और 3 10s and 3 4s. So this will be 100/4 or this percentage increase will be equal to 25%. Now I want to ask you, जर हा नंबर 200 असता आणि मग त्याच्यावर चेंज 30 आला असता तर हे पर्सेंटेज इन्क्रीज सेम राहिलं असतं का डिफरंट राहिलं असतं? जस्ट थिंक अबाउट दिस. सो ऑब्वियसली द आन्सर वुड हॅव बीन डिफरंट. त्यामुळं जेव्हा आपण पर्सेंटेज इन्क्रीज किंवा पर्सेंटेज डिक्रीज किंवा पर्सेंटेज चेंज काढतोय त्यावेळी फक्त व्हॅल्यू कितीने चेंज झाली आहे हे न पाहता ती कुठल्या गोष्टीवर चेंज झाली आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे. सो विल गो फॉर द नेक्स्ट कन्सेप्ट दॅट इज पर्सेंटेज डिक्रीज. अगेन वी हॅव द नंबर 120 आणि तो आता कमी होऊन 80 झाला आहे. सो देर इज अ डिक्रीज इन दिस नंबर, अँड दिस डिक्रीज इज ऑब्वियसली कॅन बी रिटन ॲज 120 मायनस 80 दॅट इज 40. आता हा जर डिक्रीज मला फ्रॅक्शनमध्ये लिहायचं असेल, ऑर वी कॅन राईट इट ॲज फ्रॅक्शनल चेंज ऑर फ्रॅक्शनल डिक्रीज, तर कितीने चेंज झाला आहे 40, आणि कुठल्या नंबरवर चेंज झाला आहे, द ओरिजिनल नंबर वॉज 120. आणि हाच जर मला पर्सेंटेज डिक्रीजमध्ये लिहायचं असेल, सो आय विल मल्टिप्लाय दिस फ्रॅक्शन विथ 100 दॅट इज 40/120 इंटू 100. सो हा झिरो कॅन्सल होईल. 4/12 दॅट कॅन बी रिटन ॲज 1/3, आणि 100/3 याला 33.33% असंही लिहिता येतं. सो द डिक्रीज इन दिस नंबर इज ऑफ 33.33%. विल डू सम मोर प्रॅक्टिस. लाईक इन द फर्स्ट क्वेश्चन द नंबर इज इन्क्रीज फ्रॉम 20 to 35. सो देर इज एन इन्क्रीज इन दिस नंबर. सो द इन्क्रीज वॉट एवर दॅट इन्क्रीज विल राईट फर्स्ट. दॅट इज 35 minus 20 दॅट इज 15. आणि हा कुठल्या नंबरवर इन्क्रीज झाला तर 20. सो वी कॅन राईट द पर्सेंटेज इन्क्रीज ॲज द चेंज दॅट इज 15 अँड द ओरिजिनल नंबर दॅट वॉज 20 इंटू 100. सो 21 25 सो 15 दॅट इज 75%. चेंज जरी कमी असला 15 तरीसुद्धा तो अगोदरच्या व्हॅल्यूच्या तुलनेत मोठा चेंज आहे. दॅट्स वाय द पर्सेंटेज चेंज इज 75%. Second question, 1.2 is reduced to 0.7. So we'll first find what amount is the decrease. So 1.2 minus 0.7 can be written as 0.5 if you align the decimal points. आणि हा जो चेंज आहे तो 1.2 वर झालेला चेंज आहे. सो आय कॅन राईट द पर्सेंटेज डिक्रीज ॲज द चेंज इज 0.5 or the original number is 1.2 and we can multiply with 100.
आणि आपण डेसिमलच्या डिव्हिजन्समध्ये शिकलो आहे की खालच्या नंबरला जर होल नंबर करायचा असेल तर एक डेसिमलने उजवीकडे शिफ्ट करायला पाहिजे, तसंच वरच्याला पण एक डेसिमलने उजवीकडे शिफ्ट कराल. सो दिस विल बिकम 5/12 इंटू 100. अँड ह्या नंबरला आपण 4ने रिड्यूस करू शकतो. 4 3 4 25 सो 25 इंटू 5 दॅट इज 125. सो द डिक्रीज percentage decrease is 125/3%. You can easily convert this to decimal percentage. But I think you have learned how to find the percentage increase or percentage decrease in a number. So we will use this concept to solve some word problems. Like the value of a house increases from 24 lakh to 30 lakh between August and December. What percentage increase is this? So we can see here the number is increased from 24 to 30. So the increase in this number is 6. And हा जो change आहे, to find the percentage increase, we will use this change over 24 into 100. So if you see carefully, 6 1s are 6 4s are, so this is 25%. Next, a liquid evaporates steadily, म्हणजे ते हळूहळू इव्हॅपोरेट व्हायला लागलं. In 1 hour, the mass of the liquid in the laboratory container decreases from 0.32 kg to 0.18 kg. म्हणजे कमी झालं आहे. So calculate the percentage decrease. So let's first find out how much amount is decreased. So decrease is from 0.32 to 0.18. So we can find out this decrease as 0.14. And this much amount is decreased over the original value of 0.32. So we can find out the percentage decrease as the change is 0.14 and the original value is 0.32, and we have to multiply it with 100. आणि जर आपण डेसिमल पॉईंट दोन बाजूने दोन्हीकडे शिफ्ट केला, so we can convert this into a proper fraction, that is 14/32 into 100. Now 4 8s are 4 25s are, and 25 into 14, or we can reduce it further, 4 or 2 4s are 2 7s are, so 25 into 7 that is 175 over 4. So percentage decrease जो काय असेल, it will be equal to 175 over 4%. You can convert this into decimal percentage, and this will around 43.75. So you can use the calculator for this. Right now we are more concerned with the logic behind percentage increase and percentage decrease. आता आपण पर्सेंटेज इन्क्रीज किंवा पर्सेंटेज डिक्रीज कसा काढायचा हे पाहिलं. आता आपण एखाद्या नंबरला पर्सेंटेजनी कसं वाढवू शकतो किंवा कमी करू शकतो हे पाहू. दिस इज ऑल्सो सिमिलर टू द प्रिवियस वन. सो द क्वेश्चन इज इन्क्रीज 20/20%. सो देर आर 2 मेथड्स टू सॉल्व दिस. आपल्याला एक नंबर दिला आहे दॅट इज 20, आणि आपल्याला तो 20%ने वाढवायचा आहे. सो यू कॅनॉट राईट 40 डायरेक्टली. तुम्हाला 20चं पहिला 20% किती असते हे फाइंड आउट करावं लागेल, आणि ते मग त्याच्यामध्ये ॲड करावं लागेल. So let's find out first what is the 20% of 20. So 20% of 20. So 10% of 20 is 2. 20% of 20 will be equal to 4. So जो ओरिजिनल नंबर आहे दॅट इज 20, त्याच्यामध्ये 4 हा इन्क्रीज करायचा आहे, म्हणजे ॲड करायचा आहे. सो 20 + 4 द फायनल आन्सर विल बी 24. तुम्ही हे आन्सर करेक्ट आहे का पाहण्यासाठी ह्यांना इन्क्रीज काढून त्याला 20ने डिवाइड करून 20% येतं का हे चेक करू शकता. The second method is to directly write the increased percentage. म्हणजे 20 हा जर नंबर मी 100% मानला, तर जो काही नवीन नंबर यायचा व्हॉट एव्हर द न्यू नंबर इज, न्यू नंबर हा 20%नी वाढवायचा आहे. सो 100 + 20 दॅट विल बी इक्वल टू 120%. मग 120%ला जर डेसिमलमध्ये लिहायचं असेल, सो वी कॅन राईट इट ॲज 1.2. सो बेसिकली द न्यू नंबर इज 120% of 20, or we can write it as 1.2 of 20, or you can directly multiply it 20 into 1.2, that will be equal to 24. So using these two methods you can increase a number or decrease a number. So if you want to decrease 50 by 80%, we'll use the first method, like finding out what is the 80% of 50 first. सो 50चं जे 10% असतं दॅट इज इक्वल टू 5, आणि मग हे 80% बनवायचं असेल तर तुम्हाला 8 न मल्टिप्लाय इथं आणि इथं दोन्हीकडे करावं लागेल. सो आन्सर इज 40.
सो तुमचा जो काही न्यू नंबर असेल, व्हॉट एव्हर द न्यू नंबर इज, इट विल बी इक्वल टू 50. नाव इट इज टू बी डिक्रीज्ड. सो 50 minus 40, so the new number will be equal to 10. If I use the second method, like 50 ला जर मी 100% मांडलं, तर जो काही न्यू नंबर येणार आहे दॅट विल बी इक्वल टू 100 minus 80, दॅट इज ओनली 20%. सो जो काही नवीन नंबर आहे दॅट इज 20% ऑफ 50. और तुम्ही जर याला डेसिमलमध्ये कन्वर्ट केला, सो 20% कॅन बी रिटन एज 0.2 ऑफ 50, और 0.2 इंटू 50 कॅन बी रिटन एज 10. सो तुम्हाला कुठली मेथड बरी वाटते त्याप्रमाणे तुम्ही हे क्वेश्चन्स अटेम्प्ट करू शकता. सो वी विल टेक सम एक्झाम्पल्स टू सॉल्व दिस. सॅलरी ऑफ अ पर्सन इज 60,000. इफ ही गॉट अ सॅलरी हाईक मीन्स इन्क्रीज ऑफ 5% दिस इयर, व्हॉट इज हिज न्यू सॅलरी. म्हणजे आपल्याला 60,000ला 5%ने इन्क्रीज करायचं आहे, तरच आपल्याला त्याची नवीन सॅलरी मिळेल. सो लेट्स फाइंड आउट व्हॉट इज द 5% ऑफ 60,000. सो 60,000 हा जो नंबर आहे त्याचं जर आपल्याला ऑलरेडी 10% काढता आलं, सो 10% विल बी इक्वल टू डिवाइड बाय 10, सो दॅट विल बी 6,000. आणि त्यामुळे जे 5% असेल ते ह्याच्या हाफ असेल, दॅट विल बी 3,000. आणि मग जी काही न्यू सॅलरी आहे, न्यू सॅलरी कॅन बी रिटन ॲज द ओरिजिनल सॅलरी दॅट वॉज 60,000 प्लस एक्स्ट्रा 5%, दॅट इज 3,000. अँड द न्यू सॅलरी विल बी 63,000 रुपीज.